रे कोणी मला घर देतं का रे घर? या पेटा जीवाला कोणी घर देतं का रे घर? या बबल्याला कोणी घर देतं का रे घर? काय झालं रे कमून एवढा रे? हा? काय झालं एवढायला? तुझी मार पिऊन येत एवढं तर अगं आजो कमी एवढं ताण देते मला. तुझ्या कर्माचे फळ तुला बघावंच लागतं. अरे मेल्या तुझ्या तर जीव रंगला माझी मालिका बी उठली आणि तू कमून एवढं तू कुत्र्यावानी एवढं ना तू मुंची मार काय नाही झालं. अरे मग काय करतो पिसळलेलं कुत्र चावल्यागत. अगं आज मला पिसळलं कुत्र बिसं काय नाही चावलं. हे तुला ताण देते म्हणून मी असं हे करावं लागत याड्यावर काय. म्हणून 10 रुपया लागते का? तो टेन्शन आलंय मला लई टेन्शन आलंय मला. मग पैसे दे मला माझ्याजवळ टेन्शन आलं असलं. अरे पण माझ्याजवळ काही नाही. मीच आज सकाळी दारू पिऊन आलो ना. मीच दारू पिऊन आलोय. तुला कुठून देऊ पैसे? आता दारू नको पे जाऊ बाबड्या. लय लोक मरत आहेत दारूनी. आता कोण्या मेल्याची संगत लागली काय माहित दारू प्यायला. अगं आजो ते मी आमच्या कालच्यात नाही का नाटक आहे नाटक. अरे ते नाटकात भाग घ्यायसाठी पाठ करतोय मी. नाटकातले डायलॉग काय पाठवा बाप दादानी कधी केलते का नाटकातलं टीव्हीतले काम धंदा करायचा तुला सोडून आणि नाटकाचं करायचं कशाचं करायचं. अरे जमन मला. कसं जमन आता? जमन कसं तरी मी करूनच टाकेन तुला नाटकात काम. आणि मग चांगलं होईल केलं तर बरं होईल. त्याचा काही फायदा झाला पाहिजे ना काम केलं तर ती नाटकात. आता मग फायदा होतोय नाटकात. हा मग आपलं कोणी केलं नाही नाटकात काम म्हणून म्हणलं तुला जमन का ते. जमन मी करूनच टाकेन तुला नाटकात काम. हा मग बरं होईल. केले तर. पण दारू सोडून दिली तरच नाटकात काम येईल ना. आता तू सिरियस तुला सांभाळता आहे ना. आणि तुला कसं जमायचं नाटकात काम करायचं. जमन ना. तू केव्हा नाटकात काम करायचं असं. अरे जमन कधीतरी. आता काय जमन? मी करून दाखवतो मी तुला. चांगलं करून दाखवतो तुला. आता लोळत आहे एका झाड्यावानी कशाचं चांगला करून दाखवतोय. अरे होतं ना दारू पिणे थोडंफार. दारू पिऊन दाखवतो. माहिती टेन्शन येतं ना मला लई टेन्शन नाटकात येतं. काम करून दाखवतो का नाही काय माहिती आता. आयता खातून हिरायला तू तरी त्याला टेन्शन येतं. मला तो टेन्शन आहे ना सर. मी दवाखान्याला किती खर्च लागतो. हा किती खर्च लागत होतो या दवाखान्यात. आता काय करू त्याला. तपासून जाय. खर्चच लागत होता दवाखान्याला. काय रे ते तो हातात कसं कागद येते होत बरं. तो नाटकाच्या कोणाचा आणला ते उचलून. नाटकाचं पाठ केलेलं वाक्य आहे त्याच्यात. कोणी केलं ते पाठ? पाठ होत नाही तर मी बघतो बघायला लागेल. हा ठीक आहे मग.